नमस्कार मंडळी. तर आज मी तुम्हाला ना कारल्यापासून आहे ना 3 पदार्थ झटपट तयार करून दाखवणार आहे. एकदम साधे सोपे आहेत पदार्थ. तर त्यासाठी मी कारली घेतले आणि पहिला पदार्थ जो मी करणार आहे, कारल्याची जी वरची साल असते ही बघा, त्याच्यापासून तो एक पहिला पदार्थ आपण करणार आहे. तर आपल्याला हे कारल्याचे जे वरती आहे त्याचं साल आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. तर हे जे कारल्याचं साल असतं ना ते आपण टाकून द्यायचं नाही. त्यापासून काही ना काही पदार्थ करून खायचे, कारण कारलं एवढं गुणकारी आहे ना की रक्तामधली जी साखर आहे ती नियंत्रित ठेवण्याससुद्धा मदत करते. डायबेटीज, वजन कमी करण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी, त्याचप्रमाणे पचनक्रिया सुधारण्यासाठी कारल्याचा रस किती शरीरासाठी चांगला असतो. त्यामुळे आपण हे साली टाकायचं नाही, यापासून काही ना काही पदार्थ आपण तयार करायचे. कारल्याची साल मी सगळी हे करून चांगली स्वच्छ पाण्याने धुवून ठेवले. दुसरा जो पदार्थ आपण करणार आहे त्यासाठी सुद्धा कारली आपण कट करून घ्यायची. तर गोल गोल अशी मी कारली कट करून घेतले. त्याच्या आतल्या ज्या बिया आहेत ना त्या आपल्याला काढून घ्यायच्या. कारली मी असे गोल गोल कट करून त्याच्या बिया आता मी काढून घेते सगळ्या. बिया आता सगळ्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या स्वच्छ एकदा धुवून घ्यायच्या आहे. हे बघा, आता हे धुवून घेतलेलं आहे. याला आपण काय करायचं आहे, मीठ आणि थोडंसं लिंबाचा रस लावायचा. तर अर्धा लिंबाचा रस मी थोडा लावलेला आहे. ह्यामुळे कारल्याचा थोडा कडवटपणा कमी होतो. आता हे लावून आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आता ही जी 2 कारली राहिली आहे ती पण आपल्याला कट करून घ्यायची. तर हे सुद्धा मी आता बारीक कट करणार आहे. असे 2 भाग करायचे. त्याच्या आतल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या. तर अशा पद्धतीमध्ये मी हे सगळे दोन्ही कट केले. त्याच्या आतल्या बिया काढून घेते. तर मी असेच ह्याच्या बिया सगळ्या काढून घेतल्या आणि ही आपल्याला कारली ना बारीक कट करून घ्यायची, एकदम बारीक बारीक. ज्या पद्धतीने कारलीची भाजी करते ना तुम्ही करून पहा, जरासुद्धा कडू लागणार नाही ही भाजी आणि समजणारसुद्धा नाही कारल्याची भाजी केलेली. खूप छान लागते आणि साधी सोपी आहे. तर आता आपल्याला कारली बारीक अशी कट करून घेतलेली आहे बघा. त्यापेक्षा तुम्हाला बारीक करायची तर करू शकता. मी एवढीच बारीक केलेली आहे. कट करून घेतली. एकदा स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे. कारली आता मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं, ह्याला लिंबाचा रस थोडा लावायचा आहे. तर अर्धा लिंबाचा रस आणि थोडं मीठ घालायचं आहे आणि ही कारली आपल्याला हाताने चुरून घ्यायची. तर हाताने मी चुरून घेतलेली आहे. आता आपल्याला ही बाजूला ठेवून द्यायची आहे. तर आपण पहिला जो कारल्याचा पदार्थ करणार आहे, तर आपण कारल्याची चटणी करून तुम्हाला मी दाखवते. त्यासाठी काय करायचं आपल्याला माहिती, ही कारल्याची जी आपण साल होती ना काढून ठेवली होती, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. ही साल आपल्याला चांगली तव्यावर परतून घ्यायची. तव्यावर मी थोडं तेल घातलेलं आहे आणि ही साल आपल्याला चांगली परतून घ्यायची. याचं पाणी जे असेल ना सगळं सुकलं पाहिजे. तर बघा अशा पद्धतीमध्ये ही कारली आपल्याला परतून घ्यायची. तर कारल्याचं साल मी परतून घेतलेलं आहे. एका प्लेटीमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये घालण्यासाठी मी घेतलेलं आहे सुकं खोबरं. तर एक अर्धी कवट मी सुकं खोबरं घेतलं आहे. ते आपल्याला मोठे मोठे काप केलेले आहे. त्यात थोडं तेल घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. जास्त करपवायचं वगैरे नाही आहे, पण साधारण आपलं परतून घ्यायचं. 1 चमचाभर आपल्याला जिरं घालायचं आहे. 1 चमचा आपल्याला धने घालायचं आहे. ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडं परतून झालं की ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचाभर तीळ, सफेद तीळ घातलेले. हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे थंड करून घ्यायचं आहे. तर तवा आता गरम असल्यामुळे मी थोडंसं परतून घेते, नाहीतर मग ते तीळ वगैरे आहे ते करपू शकतात, म्हणून थोडं मी परतून घेतलेलं आहे. तर आता हे चांगलं दोन्ही थंड करून घेतलं आहे. आधी आपल्याला काय करायचं, कारल्याचं साल आहे ना ते आपल्याला आधी मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण. तर लसूण छोट्या आकाराचे होते म्हणून मी जास्त घेतले. जर असेल तर एक गट्टा घेतला आणि त्याचे जर लसूण सोलून घातलं तरी खूप चालेल. तर आता हे फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपल्याला घालायचं आहे खोबरं वगैरे जे भाजून ठेवले ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं मी घातलेलं आहे. आता ह्यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली, त्यामुळे कलर खूप छान येतो या चटणीला. मीठ घालायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला बंद चालू करून फिरवून घ्यायचं आहे. कंटिन्यू मिक्सर चालू ठेवायचं नाही, फक्त बंद चालू करून ही चटणी तयार करून घ्यायची. सुकी कोरडी अशी चटणी तयार होते बघा. आठवडाभर ही चटणी मस्त आरामशीर टिकेल आणि जर तुम्हाला जास्त दिवस ठेवायची असेल तर आठवडाभर नंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. पण आठवडाभरात ती संपणार, कारण मी जास्त क्वांटिटीमध्ये केलेली नाही आहे. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायची आहे, कारण आता पावसाळा असल्यामुळे त्याला बुरशी लागू शकते त्यामुळे.
चटणीनं भाकरी चपातीबरोबर एक नंबर लागते. तर ह्या पद्धतीमध्ये तुम्ही कारल्याच्या सालीपासून चटणी तयार करू शकता. नक्की तुम्हाला आवडेल. तर आता आपण दुसरी रेसिपी करणार आहे कारल्याची भाजी. त्यासाठी आधीच मी लिंबाचा रस आणि मीठ लावून ठेवलं होतं. तर कारली पण आपण स्वच्छ आधीच धुवून घेतली, त्यामुळे परत धुवायची तुम्हाला गरज नाही आहे. गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये तेल घालायचं आहे, लसूण घालायचे. लसूण मी ठेचून घेतले. 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. पाकळ्या छोट्या होत्या म्हणून 8-10 घेतलेले, ठेचून घेतलेले आहेत. लसणाचा वास खूप छान येतो कारल्याच्या भाजीत, त्यामुळे लसूण जास्त घाला. कांदा घालायचा आहे. तर 2 कांदे बारीक चिरून घेतले, ते पण घालायचे, परतून घ्यायचे. यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. हिरवी मिरची मी 3 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये कारल्याची भाजी घालायची. त्या आधी डायरेक्टली घालायची नाही. काय करायचं, ह्याला पाणी सुटलेलं असतं, तर आपल्याला हाताने दाबून दाबून याचं पाणी काढून घ्यायचं आहे, हे बघा, आणि मग घालायचं आहे. त्यामुळे त्याचा काही कडवटपणा असतो तो कमी होतो. तर आता हे सगळं मी अशा पद्धतीमध्ये ही सगळी भाजी अशी दाबून दाबून याचं पाणी काढून घेतलेलं आहे. पाणी टाकून द्यायचं आहे आणि आपल्याला ही भाजी चांगली आता वाफेवर शिजून आहे आपल्याला. आणि काय माहिती, ही भाजी शिजायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. कांदा वगैरे असल्यामुळे बरोबर ती भाजी त्याच्यामध्ये व्यवस्थित शिजली जाते. त्यामुळे पाणी वगैरे घालायचं नाही. ते पाव चमच्याभर आपल्याला हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा आपल्याला साखर घालायची. साखर का घालायची, तर ह्याला कडवटपणा असतो म्हणून थोडी साखर घालायची. आणि साखर घातल्यामुळे कारल्याच्या भाजीला चवसुद्धा छान लागते. तर आता आपण ही परतून घेतली. झाकण लावून आपल्याला 5 मिनटं पहिले ती वाफ काढायची, हे बघा. आणि मध्ये मध्ये आपल्याला झाकण काढून ही भाजी परतत राहायची, नाही तर करपू शकते, कारण आपण याच्यामध्ये पाणी वगैरे घातलं नाही. जर तुम्हाला वाटत असेल करपत असेल तर झाकणावर वरती पाणी घालायचं आहे, पण कारल्याच्या भाजीमध्ये पाणी घालायचं नाही. तर असं मी करून परतून घेतलेलं आहे. 12 मिनटं मी चांगली भाजी शिजवून घेतलेली. भाजी तयार झालेली आहे. आता एकदा व्यवस्थित परतून घेते. यामध्ये ना खोबरं घालायचं, ओलं खोबरं, त्यामुळे भाजी खूप सुंदर लागते. तर ओलं खोबरं घातलं आहे. तर तुम्ही ओलं खोबरं खात नसेल तर शेंगदाण्याचं कूट घातलं तरी चालेल. आता ही खोबरं व्यवस्थित परतून घेते. खोबरं घातल्यामुळे कारल्याच्या भाजीचा कडवटपणा खूप कमी होतो आणि खूप छान लागते भाजी. आता यामधून वरून थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तयार आहे झटपट अशी चपाती भाकरीबरोबर, भाताबरोबर खायला ही भाजी तयार आहे. तर अशा पद्धती तुम्ही ही भाजी करून पहा. आधीच त्या कारलीला आपण मीठ आणि लिंबाचा रस लावल्यामुळे त्याचा कडवटपणा खूप कमी होतो. त्यामुळे शक्यतो ही भाजी कळणारसुद्धा नाही का ही कारल्याची भाजी केली. आणि ही भाजी एकदम बारीक चिरायची, त्यामुळे कुणालाच कळणार नाही का कारल्याची भाजी केलेली. तर कारल्याच्या भाजीमध्ये मसाला वगैरे घालूनसुद्धा खूप छान होते. पण मिरची घालूनसुद्धा भाजी एकदा करून पहा. एकदम अशी वाटणार मुळ्याची भाजी करतो ना तशी पालेभाजीसारखी ही भाजी लागते. दुसरी रेसिपी आपण करणार आहे कारल्याची कापा. कारल्याची कापाला मी मसाला वगैरे लावताना तो व्हिडिओ डिलीट झालेला आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला फक्त तोंडी सांगते की मी याच्यामध्ये काय काय घातलेलं आहे. तर आधी आपण त्या कारल्यांना आधी मीठ आणि लिंबाचा रस लावून ठेवला होता, त्यामुळे त्याला पाणी सुटलं होतं. तर ते पाणी काढून टाकलेलं आहे मी. आणि त्यानंतर त्यामध्ये मसाला, मीठ, आलं लसूणची पेस्ट आणि हे सगळं आपल्याला लावून ठेवायचं आहे. हळद थोडीशी घातली. त्यानंतर आपल्याला रवा आणि 1 चमचाभर मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आणि आपल्याला हे वरून कारल्यांना लावायचं आहे. आणि मग आपण तव्यावर आपण हे असे भाजून घेतले. जसं आपण मच्छी कशी फ्राय करतो तसंच करायचं आहे. तर कारली फ्राय करायच्या आधी आपण सगळ्यांना रवा आणि लावून घ्यायचा आहे, नंतर आपल्याला फ्राय करायची. त्यामुळे काय होतं, रवा व्यवस्थित कारल्यानं चिटकला जातो आणि जरासुद्धा रवा आपला निघत नाही. बघा, असं आपण भाजतानासुद्धा रवा वरून निघत नाही व्यवस्थित, तो रवा चिटकून राहतो त्याला. अशा पद्धतीमध्ये ही कारल्याची कापा रेडी आहेत आणि मस्त लागतात. थोडीशी कडवट असतात पण छान लागतात. आणि तर आता कसं श्रावण महिनासुद्धा सुरू झालेला आहे, तर असे जरा रवा वगैरे लावून फ्राय केले की छान लागतात. तर नक्की करा तुम्ही कारले फ्राय आणि आवडतील तुम्हाला. आवडले असेल तर नक्की मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण अशाच नवनवीन पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.